एसके पब्लिसिटी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या एसके पब्लिसिटी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। नंदुरबार येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऑफिसमध्ये 15 ऑगस्ट निमित्त ध्वजारोहण संपन्न। स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहण अभियंता इंजिनियर अंकुश पालवे यांच्या हस्ते करण्यात आला। यावेळी कार्यालयातील उपअभियंता सुनील पिंगळे, उपअभियंता जेबी वडवी, सहाय्यक अभियंता संजय मारतंड आदी उपस्थित होते। ध्वजारोहण ऑफिस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते। शंभू